नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. वंदे भारतसह सर्व गाड्यांचे एसी चेअर कार, एक्झिक्युटिव्ह क्लास आणि विस्टाडोम कोचचे भाडे 25% कमी केलं जाणार असल्याची माहिती रेल्वे मंत्रालयाने दिली आहे. ट्रेनमध्ये जास्तीत जास्त आरक्षण व्हावं यासाठी कपात केली गेली असल्याचं रेल्वे मंत्रालयानं सांगितलंय. आंबोली धबधब्यावर पर्यटकांसाठी कर आकारणीचा घेण्यात आलेला निर्णय तुर्तास तरी स्थगित करण्यात आलाय. याबाबतचे आदेश शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले. राजकीय विरोध असल्यामुळे या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या तरी हा धबधबा निःशुल्क पाहता येणार आहे. राज ठाकरे यांच्या मान्यतेनंतर सिंधुदुर्गातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर होतील अशी माहिती मनसे जिल्हा निरीक्षक संदीप दळवी यांनी दिली आहे. दरम्यान मनसेकडे लोकांचा ओढा वाढत असून सर्वांनी पक्षवाढीकडे एकजुटीने काम करण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय. कोकण रेल्वे मार्गावर देखभालीच्या कामासाठी दिनांक 11 व 12 जुलै रोजी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. दिनांक 11 जुलैला संगमेश्वर ते भोके दरम्यान तर दिनांक 12 जुलैला कुडा ते वेरणा दरम्यान मेगा ब्लॉक घेणार असल्याचं कोकण रेल्वेकडून कळवण्यात आलंय. मळेवाड आरोंदा रस्त्यावर खरी येथे पाईपलाईनसाठी रस्ता खोदण्यात आला होता. त्यानंतर कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं. सद्यस्थितीत त्या ठिकाणी खड्डे पडले असून अपघात होण्याची देखील शक्यता आहे. अपघात घडण्यापूर्वी त्या ठिकाणी आवश्यक ती उपाययोजना करून रस्ता सुरळीत करण्याची मागणी ग्रामस्थांसह प्रवाशांमधून होते. दोडामार्ग तालुक्यातील बांबर्डे येथे दुर्मिळ असा मांजऱ्या जातीचा साप आढळून आला. तेथील सखाराम सीताराम देसाई यांच्या घरात तो होता. सर्पमित्र श्रीधर वेटे यांनी त्याला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलं. त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.